Hello student, today we are going to study a new chapter of 12th science syllabus of biology. The chapter name is Respiration and Circulation. You know, all living organisms require energy to carry out various life processes. Both plants and animals require, or all living organisms require energy for or to carry out various life processes, or in animals also energy requires to carry out all activities. This energy, you know, the energy is get from the oxidation of complex organic food molecules. Plant gets this complex food organic molecules by the process of photosynthesis. Tumhala mahit hai, the plants are autotrophic. Almost all green plants are autotrophic. They prepare their own food by the process of photosynthesis, and the food is formed, that is, in the form of carbohydrate. The carbohydrate synthesized in plants, it is nothing but complex organic food molecules, or complex organic molecules. In the complex organic molecules, that is carbohydrate, it is a energy-rich compound. It contains stored energy, but that form of energy not directly utilized for or used for all life processes in plants and animals. In plants or in animals, this carbohydrate is oxidized in the presence of O2 to release ATP, and this ATP, that is adenosine triphosphate, it is energy rich compound. The energy produced in the form of ATP is used for various life activities in plants and animals. This oxidation of carbohydrate or food, that is chemical form of food energy, is converted into usable form, that is ATP, by the process of respiration. That is, respiration, it is not a limited process, that is intake of O2 and given out CO2. It is a series of stepwise reaction. The first step, that is intake of O2 and given out CO2, it is a first step in respiration. As like plant, animal also requires energy to carry out all life processes like digestion, circulation, heart activity, heart contraction, relaxation. All the cell activities require energy in the form of ATP. ATP, it is the energy rich compound. I am already said, the full form of ATP is adenosine triphosphate. It is energy rich compound. This energy is gets by animal from food. Kyu asa mhanta yel? Energy sathi apan food ingest karto. The plant madhe, plants are autotrophic. They are directly convert solar energy into chemical energy by the process of photosynthesis in the form of carbohydrate. And mag he plants madhe carbohydrate yacha oxygen sanidhyamadhe pratyek cell madhe oxidation hota ani energy tayar hote in the form of ATP, and he energy plant cha cell ka plant various activities sathi vapurle jate. But animal cha bhaktimadhe, animals are heterotrophic. It is not autotrophic. For energy generation, it requires food. Atha food, it is a organic complex molecules. Tar tumhala mahit hai, food manje kay, annache ghatak konte ahet? Tar food contains main three constituent. Mahit hai tumhala, carbohydrate, protein and fats. Atha te teen mukhya ghatak je ahet, kiwa te ghatak aslele anna mhanuya apan, kiwa food is ingested by animals. Ani या फूड मध्ये जे कार्बोहायड्रेट आहेत, प्रोटीन्स आहेत किंवा फॅट्स आहेत, याच्यामधून ही एनर्जी
क्रिएट केली जाते किंवा जनरेट केली जाते बाय द प्रोसेस ऑफ रेस्पिरेशन. तर फूड इंजेस्ट केल्यानंतर इट इज इन द फॉर्म ऑफ कॉम्प्लेक्स मॉलिक्युल्स नॉट डिफ्युजेबल इन ब्लड. त्याचं डायजेशन व्हावं लागतं. व्हेन फूड इज इंजेस्टेड बाय माउथ इट गोज टू स्टमक अँड देन स्मॉल इंटेस्टाईन लार्ज इंटेस्टाईन. इन द डायजेस्टिव्ह सिस्टीम दॅट इज इन स्टमक ॲनिमलच्या बाबतीत म्हणतोय स्टमक अँड इंटेस्टाईन याच्यामध्ये फूडचं डायजेशन होतं. डायजेशन ऑफ फूड मटेरियल दॅट इज डायजेशन ऑफ कार्बोहायड्रेट प्रोटीन अँड फॅट्स टेक्स प्लेस इन डायजेस्टिव्ह सिस्टीम विथ नंबर ऑफ विथ हेल्प ऑफ नंबर ऑफ डायजेस्टिव्ह एन्झाइम्स इन टू सिम्पलर मॉलिक्युल्स. दॅट इज आफ्टर डायजेशन कार्बोहायड्रेट कन्व्हर्टेड इन टू ग्लुकोज मॉलिक्युल्स, प्रोटीन्स आर कन्व्हर्टेड इन टू अमायनो ऍसिड्स अँड फॅट्स आर कन्व्हर्टेड इन टू फॅटी ऍसिड्स अँड ग्लिसेरॉल्स. दॅट इज ग्लुकोज, अमायनो ऍसिड्स, फॅटी ऍसिड्स अँड ग्लिसेरॉल्स. दीज आर सिम्पलर मॉलिक्युल्स. आफ्टर फॉर्मेशन, आफ्टर डायजेशन दीज सिम्पलर मॉलिक्युल्स आर इझिली ऍब्सॉर्ब इन ब्लड अँड थ्रू ब्लड दीज डायजेस्टेड फूड मटेरियल ऑर इट इज ऑल्सो कॉल्ड न्यूट्रियंट्स आर ट्रान्सपोर्टेड टू ईच अँड एव्हरी सेल ऑफ बॉडी. At cell level, these, that is glucose, amino acid and fatty acids are oxidized. That is breakdown of nutrients or amino acid, glucose and fatty acids takes place in the presence of O2. It is a combustion process, that is oxidation, oxidation म्हटलं आहे. आता या प्रत्येक सेलमध्ये या अन्नाचं ऑक्सिजन सानिध्यामध्ये ऑक्सिडीकरण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर इट रिझल्ट इन टू फॉर्मेशन ऑफ एनर्जी इन द फॉर्म ऑफ एटीपी मॉलिक्युल्स. जिथं सेल लेवलवर थ्रू रेस्पिरेशन, दिस इज रेस्पिरेशन प्रोसेस, एटीपी मॉलिक्युल तयार होतात. जनरेटेड एटीपी मॉलिक्युल्स देन युटिलाइज्ड फॉर टू कॅरी आउट व्हेरियस लाईफ ऍक्टिव्हिटीज ऑर लाईफ प्रोसेसेस अँड ऑल्सो बॉडी मुवमेंट्स. वॉकिंग असेल, टॉकिंग असेल, ही एनर्जी वापरली जाते. आता ह्या एनर्जी तयार करण्याबरोबरच CO2 प्रोड्यूस ऍज अ बाय प्रोडक्ट, म्हणजे प्रत्येक सेलमध्ये CO2 तयार होत. आता हा CO2 लंग पर्यंत आणणं थ्रू ब्लड, म्हणजे अॅनिमलच्या बाबतीत मी सांगतो, आणि ऍटमॉस्फिअरमध्ये तो रिलीज करणं, त्याचबरोबर ऍटमॉस्फिअरमधला O2 लंगमध्ये आणून ब्लड थ्रू प्रत्येक सेलपर्यंत आणणं, इट इज द ट्रान्सपोर्ट सिस्टीम. इट इज अ ट्रान्सपोर्ट ऑफ O2 अँड CO2. दिस ट्रान्सपोर्ट achieved with the help of circulation. That means respiration and circulation, both process are interrelated to each other, interconnected to each other. आता हे मग तुम्हाला लक्षात आलं असेल की respiration, it is not a limited process. ज्याला आपण म्हणतो श्वास आत घेणं, श्वास बाहेर सोडणं, that is intake of O2 and removal of किंवा given out CO2, एवढ्या पुरती ही respiration process मर्यादित नाही. तर त्याच्या विविध स्टेप्स आहेत. पहिली स्टेप असते ब्रिथिंग, थोडं ढोबळमाना ब्रिथिंग, त्याची इनटेक ऑफ O2, शरीरामध्ये आपण लंगमध्ये O2 घेतो फ्रॉम ॲटमॉस्फिअर, आणि दुसऱ्या फेजमध्ये CO2 गिवन आउट करतो किंवा रिलीज करतो. दिस इज अ फर्स्ट स्टेप इन रेस्पिरेशन, इट इज कॉल्ड अ ब्रिथिंग. आता हा O2 लंगमध्ये आल्यानंतर लंगच्या सभोवताली देर इज अ नंबर ऑफ कॅप्युलरीज सराउंडिंग द लंग्स कंटेनिंग ब्लड. लंगमधील ऑक्सिजन हा कॅप्युलरी किंवा रक्तवाहिन्याच्या ब्लडमध्ये डिफ्यूज होतो, आणि ब्लडमध्ये सेलमधून आलेला CO2 हा लंगमध्ये डिफ्यूज होतो. दिस इज सेकंड स्टेप, याला एक्सटर्नल रेस्पिरेशन म्हणतात, एक्सटर्नल रेस्पिरेशन. आता पुढच्या स्टेपमध्ये ब्लडमध्ये डिफ्यूज झालेला O2, it is transported to each and every cell of the body through blood. It is circulation. Ani mag at cell level blood madla O2 ha cell madhe release hoto, diffuse hoto, ani cell madla CO2 ha blood madhe diffuse hoto. This is a third step in respiration. It is called as internal respiration. Ani final step of respiration madhe ज्यावेळी प्रत्येक सेलमध्ये हा ऑक्सिजन पोहोचतो, त्यावेळी थ्रू ब्लड, म्हणजे अॅनिमलच्या बाबतीमध्ये
the nutrients are already transported in each and every cell. त्या प्रत्येक पेशीमध्ये ग्लुकोज, अमाइनो ऍसिड, फॅटी ऍसिड, ग्लिसरॉल हे न्यूट्रिएंट असतात. आता ग्लुकोजला प्रिफर केलं जातं आणि मग ऑक्सिजन आणि ग्लुकोज याची ऑक्सिडीकरण प्रक्रिया पूर्ण होते आणि द रिझल्ट इज दॅट इज जनरेशन ऑफ एनर्जी इन द फॉर्म ऑफ एटीपी मॉलिक्यूल. कार्बन डायऑक्साइड प्रोड्युस्ड ऍज अ बाय प्रोडक्ट. पुन्हा कार्बन डायऑक्साइड ब्लडमध्ये रिलीज होतो, ऑक्सिजन पुन्हा ब्लडमधला सेलमध्ये येतो. दीज आर सिरीज ऑफ रिएक्शन्स. म्हणजे ऑक्सिजन शरीरमध्ये घेतल्यापासून त्यापासून सेल लेवलवर एनर्जी तयार करणं, एनर्जी तयार होण्याच्या प्रक्रियेमध्ये जो सीओ टू तयार होतो तो सीओ टू थ्रू ब्लड लंग पर्यंत आणणं आणि थ्रू लंग हा ऍटमॉस्फिअरमध्ये रिलीज करणं, इट इज अ सिरीज ऑफ रिएक्शन्स कंटेनिंग मेनली फोर स्टेप्स. दिस ओव्हरऑल रिएक्शन्स or steps involving this process is called as respiration. तर ही श्वसन प्रक्रिया आहे. आता वनस्पती असो किंवा प्राणी असो की प्रत्येक सेलमध्ये एनर्जी तयार करण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते आणि मग ही ऑक्सिजन घेण्यासाठी या ॲनिमलमध्ये किंवा प्लांटमध्ये काही रेस्पिरेटरी मेम्ब्रेन्स असतात किंवा ऑर्गन्स असतात. थ्रू दिस मेम्ब्रेन्स ऑर ऑर्गन्स द ॲटमॉस्फिरिक ओ टू म्हणजे आपल्याला एनर्जी तयार करण्यासाठी ओ टू ची गरज असते. आता तुम्हाला करंट सिच्युएशन माहित असेल, या कोरोना या डिसीजमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण कमी होतं म्हणजे सेलमधलं, म्हणजे या ऑक्सिजन ट्रान्सपोर्ट करणं, सीओ टू रिलीज करणं याच्यामध्ये लंग्स प्लेज अँड इम्पॉर्टंट रोल. आणि मग जर लंगला इन्फेक्शन झालं तर सफिशियंट अमाऊंटमध्ये किंवा सॅच्युरेटेड अमाऊंटमध्ये हा एचपीओ टू किंवा ओ टू प्रत्येक सेलमध्ये पोहोचू शकत नाही. हा झालं का? हा ठीक आहे, आता दिसतंय पा आवाज येतो. हा ठीक आहे,
रेस्पिरेशन सायंटिफिक डेफिनेशन तुमच्या स्लाइडवर दिसते. इट इज अ बायोकेमिकल प्रोसेस ऑफ ऑक्सिडेशन ऑफ ऑर्गेनिक कंपाउंड्स इन एन ऑर्डरली मॅनर फॉर द लिबरेशन ऑफ केमिकल एनर्जी इन द फॉर्म ऑफ एटीपी. की हे ऑलरेडी आपण सांगितलं की ऍट सेल लेवल ऑर्गॅनिक कंपाउंड जे असतात ग्लुकोज अमोनो ऍसिड किंवा फॅटी ऍसिड याचं ऑक्सिजनच्या सहाय्याने ऑक्सिडीकरण प्रक्रिया पूर्ण होऊन त्यापासून एनर्जी तयार होते इन द फॉर्म ऑफ एटीपी. इट इज नथिंग बट रेस्पिरेशन. आता याचं ओव्हरऑल इक्वेशन दिलेलं आहे पहा की आता ऍट सेल लेवल ग्लुकोज याची बायोकेमिकल रिएक्शन ज्यावेळी ओटूची होते त्यावेळी ते एटीपी मॉलिक्यूल तयार होतातच आणि सीओ टू आणि एच टी ओ हे बाय प्रोडक्ट तयार होतात. इक्वेशन पहा C6H12O6 इट इज जनरल फॉर्म्युला ऑफ ग्लुकोज प्लस 6O2. तर पुढच्या बाजूला पहा आता हे प्रोडक्ट मध्ये काय होते पहा प्रोडक्ट आहे 38 एटीपी मॉलिक्यूल म्हणजेच एका ग्लुकोज मॉलिक्यूल पासून 38 एटीपी मॉलिक्यूल तयार होतात विथ प्रोडक्शन ऑफ बाय प्रोडक्ट ऍज ए कार्बन डायऑक्साइड अँड वॉटर. ठीक आहे आता ही इक्वेशन लक्षात ठेवा C6H12O6 प्लस 6O2 इज इक्वल टू 6CO2 प्लस 6H2O प्लस 38 एटीपी. इट इज ए 38 एटीपी. इट इज ए नेट गेन ऑफ रेस्पिरेशन फ्रॉम ऑक्सिडेशन ऑफ वन मॉलिक्यूल ऑफ ग्लुकोज. प्रोसेस ऑफ गॅसेस एक्सचेंज टेक्स प्लेस बिटवीन ऑर्गॅनिझम अँड एन्व्हायरमेंट. आता हे तुम्हाला सांगितलं की प्रत्येक सेलमध्ये एनर्जी प्रोडक्शन ही प्रोसेस कंटिन्युअस असते. इट इज ए नॉट ए लिमिटेड प्रोसेस. आणि मग प्रत्येक सेलमध्ये एनर्जी तयार करण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. यासाठी एन्व्हायरमेंट मधून हा ऑक्सिजन प्लांट आणि अॅनिमल घेतात. त्यासाठी हे जे एक्सचेंज आहे म्हणजे अॅनिमल आणि प्लांट बॉडीमधून कार्बन डायऑक्साइड ऍटमॉस्फिअरमध्ये रिलीज करणं आणि ऍटमॉस्फिअर किंवा एन्व्हायरमेंट मधून ऑक्सिजन घेणं ह्या ज्या एक्सचेंजच्या प्रोसेस ज्या आहेत दिस एक्सचेंज इज कंटिन्युअसली टेक्स प्लेस बिटवीन ऑर्गॅनिझम अँड एन्व्हायरमेंट. आता हे कोणत्या मेम्ब्रेन किंवा ऑर्गन पासून किंवा एक्सचेंज करणारे ऑर्गन्स कोणते आहेत तर साइट ऑफ गॅसेस एक्सचेंज इज कॉल्ड एज रेस्पिरेटरी सरफेस. म्हणजे ओव्हरऑल प्लांट बॉडी सरफेस याच्यातून ऑक्सिजन शरीरामध्ये घेतला जात नाही किंवा कार्बन डायऑक्साइड बाहेर सोडला जात नाही. तसे अॅनिमलच्या बाबतीमध्ये आहे की अॅनिमलचे काही ऑर्गन्स आहेत हे समजा फॉर एक्झाम्पल ह्युमन तर ऑक्सिजन इज टेकन इन विथ द हेल्प ऑफ नोज आणि कार्बन डायऑक्साइड इज ऑल्सो गिव्हन आउट विथ द हेल्प ऑफ नोज. आणि त्यासाठी रेस्पिरेशन प्रोसेस फॉलो करण्यासाठी आपल्यामध्ये एक वेल ऑर्गनाइज्ड रेस्पिरेटरी सिस्टीम डेव्हलप झालेली आहे. आणि ऑक्सिजन शरीरामध्ये घेणं बाहेर सोडणं यासाठी एक्सटर्नल नॉस्ट्रिल जे असतात दॅट इज नोज हे काम करत असतात एक्सटर्नल सर्फेसेस. तसं काही फिशेस गिल्स असतात इन्सेक्ट्स आहेत बुकलंग्स असतात म्हणजे असे विविध ऑर्गन्स फॉर एक्सचेंज ऑफ गॅसेस बिटवीन एन्व्हायरमेंट अँड बॉडी हे कार्यरत असतात. आणि त्यावर जे मेम्ब्रेन असतात द मेम्ब्रेन्स आर कॉल्ड ॲज रेस्पिरेटरी मेम्ब्रेन. ठीक आहे पुढचा पॉईंट जो आहे ऑर्गन्स ऑफ रेस्पिरेटरी एक्सचेंज. आता ही जी एक्सचेंज प्रक्रिया असते म्हणजे वायूंची आदला बदल इट इज टेक्स प्लेस बाय द कॉन्सन्ट्रेशन डिफरन्स. म्हणजे सिम्पली असं म्हणूया आपण किंवा हायर कॉन्सन्ट्रेशन कडून लोअर कॉन्सन्ट्रेशन कडे हे गॅसेस रिलीज होतात. जनरली काय असते पहा ऍटमॉस्फिअरमध्ये ऑक्सिजनचं प्रमाण जास्त असतं आणि हा ऑक्सिजन आपल्या शरीरामध्ये येतो म्हणजे लंगमध्ये येतो आणि कार्बन डायऑक्साइड हा ऍटमॉस्फिअरमध्ये रिलीज केला जातो म्हणजे ऑन द बेसिस ऑफ कॉन्सन्ट्रेशन ग्रेडियंट म्हटलं जात म्हणजे कॉन्सन्ट्रेशन डिफरन्स. दिस इज अ सिम्पल फिजिकल प्रोसेस. ठीक आहे तर फॉर गॅसेस एक्सचेंज रिस्पिरेटरी सरफेस शुड हॅव म्हणजे ज्या रिस्पिरेटरी सरफेस किंवा मेम्ब्रेन मधून हे गॅसेसची एक्सचेंज होते आदला बदल होते त्या मेम्ब्रेन कशा असाव्यात याच्या काही कंडिशन आहेत. तीन कंडिशन इथं आपण दिलेले आहेत सायंटिफिकली. ए लार्ज सरफेस एरिया. आता समजा लंग असेल आता लंग दोन लंग असतात राईट लेफ्ट
आपल्या ह्युमन मध्ये म्हणूया आपण. आता लंग्स आर डिवायडेड अँड रिडिवायडेड इन टू नंबर ऑफ लोब्युल्स. अल्व्हिओलाय म्हटलं द्राक्षाच्या घडासारखं ते स्ट्रक्चर दिसत, जे हा सरफेस एरिया तिथे वाढवला जातो. कशासाठी? टू एक्सचेंज ऑफ गॅसेस बिटवीन ब्लड अँड लंग. म्हणजे लार्ज सरफेस एरिया तिथे क्रिएट केला जातो, म्हणजे ए लार्ज सरफेस एरिया याला रिक्वायरमेंट आहे. सेकंड रिक्वायरमेंट इज थिन अँड हायली व्हॅस्क्युलर अँड परमेबल मेम्ब्रेन. आता ज्या मेम्ब्रेन मधून ही वायूंची अदलाबदल होते ते मेम्ब्रेन किंवा पटल हे अगदी पातळ असायला हवं, व्हेरी थिन अँड परमिएबल म्हणजे सचित्र असायला हवं. तिसरी कंडिशन असते मेम्ब्रेन शुड बी मॉइस्ट वेट, म्हणजे ते ओला असावं लागतं. ठीक आहे, दीज आर द कंडिशन. शिवाय सर आवाज येतोय ना? हा ठीक आहे. गॅसेस एक्सचेंज इन प्लांट्स. आता आपण पहिल्यांदाच म्हटलं की ऑल लिव्हिंग ऑर्गॅनिझम रिक्वायर एनर्जी फॉर देअर टू कॅरी आउट लाईफ प्रोसेसेस. ते प्लांट असेल, ॲनिमल असो, की एनर्जी तयार करण्यासाठी ऑक्सिजनची गरज असते. तर मग प्लांटमध्ये ऑक्सिजन इनटेक करण्यासाठी जे काही मेम्ब्रेन असतात किंवा ऑर्गन्स असतात ते ऑर्गन्स पहिल्यांदा आपण पाहूया, नंतर ॲनिमलकडे बघूया आपण. द शेप अँड स्ट्रक्चर ऑफ प्लांट अलोज गॅसेस एक्सचेंज बाय डिफ्युजन. म्हणजे एक फिजिकल प्रोसेस असते. ए टेरेस्ट्रियल फ्लॉवरिंग प्लांट हॅज अ फॉलोइंग वेज फॉर गॅस एक्सचेंज. द टेरेस्ट्रियल फ्लॉवरिंग प्लांट मध्ये जर आपण अभ्यास केला तर वायूंची अदलाबदल कशी घडते, त्याचे ऑर्गन कोणते आहेत हे नीट समजून घ्या. तर तीन ऑर्गन दिलेले आहेत ते बघूया आपण. पहिला ऑर्गन जो आहे एअर स्पेसेस अँड स्टोमॅटा. एरिया स्टोमॅटा पुनरंध्र म्हणूया आपण. तर या छिद्रातून ऑक्सिजन शरीरामध्ये ऑक्सिजन ऍटमॉस्फिअर मध्ये रिलीज करणं आणि ऍटमॉस्फिअर मधला सॉरी कार्बन डायऑक्साईड ऍटमॉस्फिअर रिलीज करणं आणि ऍटमॉस्फिअर मध्ये असलेला ऑक्सिजन शरीरामध्ये घेणं, दिस इज अ फर्स्ट प्लेस इन फ्लॉवरिंग प्लांट. वायू जे असतात ते डिफ्यूज झालेले असतात आणि ह्या इरिएटेड सॉइल मधून रूट सेल ऑक्सिजन ग्रहण करतात आणि कार्बन डायऑक्साईड रिलीज करतात. इट इज एरिएटेड सॉइल. आता लेंटी सेल रूट सेल ऑक्सिजन ग्रहण करतात आणि कार्बन डायऑक्साइड रिलीज करतात. इट इज एरिएटेड सॉइल. आता लेंटी सेल्स तिसरा भाग आहे लेंटी सेल्स. आता लेंटी सेल्स म्हणजे काय? तर लेंटी सेल्स आर ओपनिंग प्रेझेंट ऑन स्टेम ब्रांचेस म्हणजे बार्क मध्ये. आता मोठ्या प्लांट जर आपण पाहिलं तर त्याच्यावर अनेक लहान लहान छिद्र दिसतात. आता ती छिद्र असतात, काही वेळा आपण हे पाहिलं रिस्पायरेटरी रूट्स, जे काही मँग्रोव्ज जे असतात म्हणजे समुद्राच्या किनारी वाढणाऱ्या वनस्पती असतात त्याची मुळं हवेच्या दिशेने वाढतात, त्याच्यावर लहान लहान छिद्र असतात, त्या छिद्रानुसार लेंटी सील म्हटलं जात. आता लेंटी सील म्हणजे नाकाप्रमाणे काम करत असतात, ऍटमॉस्फेरिक ओटू ग्रहण करतात आणि शरीरातील सीओटू बाहेर टाकतात. आता जे तीन साइट्स किंवा ऑर्गन्स आपण इथं पाहतोय एअर स्पेसेस अँड स्टोमॅटा, एरिएटेड सॉइल आणि लेंटी सील, याचं थोडस आपण डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन पाहूया आपण. आता ही तुमच्या समोर जी स्लाइड दिसते बघा, इथं लीफ दिसते, लीफ. आता लीफचा एक भाग
हा मैग्निफाइड केलेला आहे. आता लीफ वॉर्म मध्ये अनेक लहान लहान जे ओपनिंग असतात किंवा छिद्र असतात म्हणून आपण त्याला सायंटिफिक लँग्वेज मध्ये स्टोमॅटा म्हटलं जात. हा स्टोमॅटा आहे. आता स्टोमॅटा याचं एक पिक्युलर स्ट्रक्चर असत. आता ह्या किडनी शेप्ड दोन सेल जे असतात दीज आर कॉल्ड एज गार्ड सेल्स. तर दिस इज ए ओपन स्टोमॅटा स्टेट आहे. ड्युरिंग डे टाइम द स्टोमॅटा रिमेन्स ओपन. त्या टर्जिड झालेल्या असतात आणि त्यामुळं त्याच्यामध्ये एक कॅव्हिटी किंवा एक ओपनिंग तयार होतं त्याला स्टोमॅटल पोर म्हटलं जातं. हे स्टोमॅटल पोर आहे. ड्युरिंग डे टाइम ही पर्णरंध्र उघडी असतात, ओपन असतात. ऑक्सिजन शरीरामध्ये घेतला जातो आणि कार्बन डायऑक्साईड रिलीज केला जातो. आता ह्या किडनी शेप्ड गार्ड सेल आहे. ड्युरिंग नाईट टाइम त्या वॉटर रिलीज करतात आणि फ्लॅशिड होतात. ते बाहेर इथं दाखवलेलं आहे. त्यामुळे ड्युरिंग नाईट टाइम हे स्टोमॅटोचं काम थांबतं. ठीक आहे. इथं हा स्टोमॅटो जो आहे म्हणजे लीफवर असलेली लहान लहान ओपनिंग छिद्र म्हणूया आपण. इट इज ए फर्स्ट ऑर्गन ऑफ ब्रीदिंग म्हणजे इनटेक ऑफ ऑक्सिजन अँड रिलीज ऑफ CO2. ठीक आहे. आता या पुढच्या स्लाइडमध्ये तुम्हाला दिसत असेल की एरिएटेड सॉइल किंवा रूट्स ज्याला म्हणूया आपण इथं दाखवले पहा. हे रूटचा रूट एअरचा भाग आहे. ही सॉइल आहे आणि सॉइल पार्टिकल मध्ये हे स्पेस आहे आणि याच्यामध्ये हवा खेळती राहिली. याला एरिएटेड सॉइल म्हटलं जात. आता एअर स्पेस आहे. आता एअर स्पेस मध्ये असलेला ऑक्सिजन या रूट सेल मध्ये इथं येतात आणि रूट सेल मध्ये असलेले CO2 बाहेर टाकले जातात. ठीक आहे. एअर स्पेसेस. आता इथं दुसरं एक स्लाइड दाखवलेलं आहे पहा की पानामध्ये हा ऑक्सिजन आल्यानंतर पानातील ज्या सेल्स असतात त्याच्यामध्ये सुद्धा एअर स्पेसेस आहे आणि ह्या एअर स्पेसेस मधून ऑक्सिजन पेशीमध्ये जाणं आणि पेशीमधला CO2 बाहेर येणं ही प्रक्रिया इथं घडते. आणि ही तिसरी जी डायग्राम तुम्हाला दिसते इथे दाखवतोय मी. इट इज अ स्टेम ऑफ प्लांट. एक ट्रंक आहे किंवा खोडाचा भाग आहे आणि खोडावर ही थोडस छिद्र दिसतात पहा. दीज आर कॉल्ड एज लेंटिसिल्स म्हणजे स्मॉल ओपनिंग्स प्रेझेंट ऑन स्टेम ब्रांचेस आर कॉल्ड एज स्मॉल ओपनिंग. त्याला लेंटिसिल म्हणतात. दीज आर नंबर ऑफ लेंटिसिल्स. ठीक आहे. या लेंटिसिलचं कार्य तेच टोमॅटोचं आहे तेच म्हणजे कार्बन डायऑक्साईड ऍटमॉस्फिअर मध्ये रिलीज करणं आणि ऍटमॉस्फिअर मधील ऑक्सिजन ग्रहण करणं. ठीक आहे. आता ॲनिमल मध्ये ही रेस्पिरेशन प्रोसेस कशी घडते याचं थोडस आपण पाहूया. ॲनिमल शोज वाईड व्हरायटीज ऑफ रेस्पिरेटरी सरफेस ऑर ऑर्गन्स डिपेंडिंग अपॉन द कॉम्प्लेक्सिटी ऑफ ऑर्गनायझेशन अँड द सराउंडिंग मिडियम द ॲनिमल शोज सर्टन पार्ट्स ऑफ बॉडी हॅव बिकम स्पेशलाइज्ड इन डिफरंट टाइप्स ऑफ रेस्पिरेटरी ऑर्गन्स. जसजशी कॉम्प्लेक्सिटी ॲनिमलची वाढेल म्हणजे साध्याकडून कॉम्प्लेक्सकडे तस तस हे रेस्पिरेटरी ऑर्गन्स मध्ये चेंज होत जात. आणि मग तुम्हाला माहित आहे सगळे ॲनिमल काय सारखे नाहीत. काही इनव्हर्टिब्रेट असतात, काही व्हर्टिब्रेट असतात. इनव्हर्टिब्रेट मध्ये अनेक फायलम आहेत किंवा प्रकार आहेत. आणि मग ॲनिमलच्या सिम्प्लिसिटी किंवा कॉम्प्लेक्सिटीनुसार रेस्पिरेटरी ऑर्गन मध्ये बदल पाहायला मिळतो. आता विविध ऑर्गॅनिझम मध्ये हे जे रेस्पिरेटरी ऑर्गन्स आहेत त्याचे थोडेसे आपण इथं यादी किंवा लिस्ट दिलेली आहे. म्हणजे अगदी अमीबापासून ह्युमन पर्यंत जे काय ॲनिमल्स आपल्याला पाहायला मिळतात तर त्याच्या स्टेजेसनुसार जे रेस्पिरेटरी ऑर्गन्स असतात किंवा गॅसेस एक्सचेंज करणारे जे ऑर्गन्स असतात ते आपण इथं पाहतोय. तर दीज रेस्पिरेटरी ऑर्गन्स आर ऑल्सो असोसिएटेड विथ दी ट्रान्सपोर्ट सिस्टीम. ठीक आहे. आता रेस्पिरेटरी ऑर्गन्स 1 ते 8 दिलेले आहेत. तुम्हाला दिसत आहे तुमच्या स्लाइडवर. आता ॲनिमलच्या बाबतीमध्ये युनिसेल्युलर जे ॲनिमल्स असतात प्रोटिस्ट अमीबा असेल पॅरामेशियम असेल तर याचे दीज आर व्हेरी सिम्पल ऑर्गॅनिझम सिंगल सेल्ड युनिसेल्युलर. मग त्याच्यामध्ये इतकी काय रेस्पिरेटरी सिस्टीम लंग्स वगैरे
असे काही पार्ट्स नसतात, तर त्याची सेल मेम्ब्रेन जी असते, तर सेल मेम्ब्रेन म्हणजे प्लाझ्मा मेम्ब्रेन, त्याबाहेर प्लाझ्मा मेम्ब्रेन, इट इज ए ऑर्गन फॉर एक्सचेंज ऑफ गॅसेस. म्हणजे ऍटमॉस्फिअर मधून थ्रू प्लाझ्मा मेम्ब्रेन ऑक्सिजन सेलमध्ये जाणं आणि त्या सेलमध्ये असलेला कार्बन डायऑक्साईड थ्रू प्लाझ्मा मेम्ब्रेन बाहेर टाकणं, म्हणजेच इतर रेस्पिरेटरी मेम्ब्रेन म्हणून युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये, म्हणजे अमीबा असेल, पॅरामिशियम असेल, युग्लिन असेल, अशा युनिसेल्युलर ऑर्गॅनिझम मध्ये द प्लाझ्मा मेम्ब्रेन, म्हणजे पेशीपटल ज्याला म्हणूया आपण, इट ऍक्ट्स ऍज ए रेस्पिरेटरी मेम्ब्रेन. ऑल्सो स्पॉन्जेस, सिलेंट्रेट्स, म्हणजे काही स्पंजयुक्त प्राणी आहेत किंवा हायड्रासारखे सिलेंट्रेट वर्गातील प्राणी आहेत, याच्यामध्ये सुद्धा सेलच्या बाहेर असणारा प्लाझ्मा मेम्ब्रेन ऍक्ट्स ऍज ए रेस्पिरेटरी मेम्ब्रेन. ठीक आहे. आता सेकंड रेस्पिरेटरी ऑर्गन सीन इन फ्लॅटवर्म लाईक प्लॅनेरिया, अॅनलिड्स लाईक अर्थवर्म, नेरीज, लीच, एम्फिबियन्स लाईक फ्रॉग. आता त्या ऑर्गनचं नाव काय आहे? जनरल बॉडी सरफेस, म्हणजे मॉइस्ट स्किन. आता हे तुम्हाला माहीत असेल की अर्थवर्म म्हणजे गांडूळ, याची त्वचा नेहमी ओली असते. तसंच फ्रॉग म्हणजे बेडू, याचं रेस्पिरेशन लंग्स थ्रू होतं किंवा स्किन थ्रू होतं. आता स्किन थ्रू कधी होईल? तर त्याची त्वचा ज्यावेळी ओलसर असते, म्हणजे मॉइस्ट स्किन सरफेस, इट ऑल्सो ऍक्ट्स ऍज ए ऑर्गन फॉर गॅसेस एक्सचेंज. म्हणजे इन सम ॲनिमल द स्किन इज व्हेरी मॉइस्ट, लाईक अर्थवर्म असेल, गांडूळ असेल, फ्रॉग असेल, प्लॅनेरिया असेल, किंवा नेरीज असेल, लीच असेल, लीच जळू म्हणूया आपण, या प्राण्यांची जी वायूंची अदलाबदल आहे रेस्पिरेशन ऑर्गन्स म्हणून स्किन काम करते, आणि ती स्किन नेहमी मॉइस्ट असते, ओलसर असेल तरच ही एक्सचेंज ऑफ गॅसेस प्रक्रिया कॅरी आउट होते. ठीक आहे. दॅट इज सेकंड ऑर्गन इज जनरल बॉडी सरफेस किंवा मॉइस्ट स्किन. ठीक आहे. तर तिसरा बघूया आपण, तीन नंबर, ट्रकियल ट्यूब्स और स्पायरॅकल्स. आता इन्सेक्ट्स मध्ये जी स्किन असते ती स्केली असते, ड्राय असते, तर त्याचबरोबर त्यामध्ये स्पायरॅकल्स नावाचे काही ऑर्गन्स असतात. आता थ्रू स्पायरॅकल्स आणि ट्रकियल ट्यूब्स, म्हणजे श्वास नलिकेसारखी काही ट्यूब्स असतात, ओपन्स आउटसाइड द बॉडी, या ट्रकियल ट्यूब थ्रू देर इज अ एक्सचेंज ऑफ गॅसेस बिटवीन ऍटमॉस्फिअर अँड बॉडी. एक लक्षात घ्या, इन्सेक्ट्स मध्ये द रेस्पिरेटरी ऑर्गन्स आर, तर इन्सेक्ट्स तुम्हाला माहित आहेत, कॉक्रोच असेल, अँड्स असतील, हॉनीबीज असतील, देर आर डिफरंट टाइप्स ऑफ इन्सेक्ट्स. द रेस्पिरेटरी ऑर्गन्स इन इन्सेक्ट्स आर ट्रकियल ट्यूब्स अँड स्पायरॅकल्स. ठीक आहे. नंबर फोर, बुक लंग्स. दिसते बुक लंग्स. आता लंग्स आहेत, त्याचं नाव दिलेलं बुक लंग्स. आता बुक म्हणजे आपलं पुस्तक म्हणूया आपण, पुस्तकाच्या पाण्याप्रमाणे त्यात पडदे असतात, म्हणून त्याला बुक लंग्स म्हटलं जातं. आता हे कुठं असतात? तर अरॅक्निड्स लाईक स्पायडर्स अँड स्कॉर्पियॉन्स. इन्सेक्ट मधला हा क्लास आहे अरॅक्निड्स, त्यामध्ये स्पायडर्स आहेत, कोळी वर्गातील काही कीटक असतात, किंवा विंचू म्हणूया आपण स्कॉर्पियॉन. द रेस्पिरेटरी ऑर्गन्स आर बुक लंग्स. ठीक आहे. नंबर फाईव्ह, एक्सटर्नल गिल्स. आता याच्यामध्ये एक्झाम्पल दिले टॅडपोल्स ऑफ फ्रॉग, टॅडपोल्स ऑफ फ्रॉग. आता फ्रॉगच्या लाईफ सायकलमध्ये महत्वाच्या दोन स्टेजेस असतात, म्हणजे एक टॅडपोल लार्वा म्हणजे बेडूक मासा ज्याला म्हणू ऍक्वॅटिक असतो, आणि फ्रॉग हा टेरेस्ट्रियल अडल्ट असतो. तर ह्या ऍक्वॅटिक टॅडपोल लार्वल स्टेजमध्ये जे बेडूक मासा आहे तो कल्ल्याद्वारे शोषण करतो, त्याचे जे कल्ले असतात गिल्स म्हणूया आपण. म्हणजे लार्वल स्टेजमध्ये फ्रॉगच्या द रेस्पिरेटरी ऑर्गन्स ऍक्ट्स ऍज ए किंवा रेस्पिरेटरी ऑर्गन्स आर एक्सटर्नल गिल्स. त्याचबरोबर हे एक्सटर्नल गिल्स सॅलॅमेंडरमध्ये असतात, न्यूट्स मध्ये असतात. ठीक आहे. म्हणजे बाहेरच्या बाजूला असतात म्हणून त्याला एक्सटर्नल गिल्स म्हटलं जातं. तर त्यानंतर फिशेसमध्ये इंटरनल गिल्स असतात, इंटरनल गिल्स असतात. तुम्हाला माहित आहेत की फिश पाहिलेलं आहे, फिशचं कल्ले जे असतात ते आतल्या बाजूला असतात, त्याच्यावर ऑपोर्क्युलम एक झाकण असतं पण. आता ऑपोर्क्युलम उचललं की आत आपल्याला ते गिल्स दिसतात. आता हे गिल्स जे असतात
त्या गिल्स मधून ऑक्शन शहरामध्ये म्हणजे तिथं त्यामध्ये रेप्टाइल्स आहेत, बर्ड्स आहेत आणि मॅमल्स आहेत इन्क्लुडिंग ह्युमन. रेप्टाइल्स ते सरपडणारे प्राणी म्हणजे आपण स्नेक्स असतील, लिझार्ड्स असतील, क्रोकोडाईल असेल, दीज आर रेप्टाइल्स. बर्ड्स पक्षी म्हणजे आपण, मॅमल्स सस्तनी प्राणी इन्क्लुडिंग ह्युमन, दीज आर हायर अॅनिमल्स म्हणतो आपण, डेव्हलप्ड अॅनिमल्स. आता ह्या अॅनिमल्समध्ये म्हणजे रेप्टाइल असतील, बर्ड्स असतील, मॅमल्स असतील इन्क्लुडिंग ह्युमन, द लंग्स आर मेन ऑर चीप रेस्पिरेटरी ऑर्गन. मग त्यामध्ये दोन लंग्स असतात, लंग्समध्ये अल्व्हिओलाय असतात, मग ती एक सिस्टीम तयार झालेली असते त्याला आपण रेस्पिरेटरी सिस्टीम म्हणतो. ठीक आहे. सातवा आठवा जो आहे क्लोएका, टर्टलमध्ये हा रेस्पिरेटरी ऑर्गन पाहायला मिळतो. तर दीज आर व्हेरियस रेस्पिरेटरी ऑर्गन्स फाउंड इन ऑर सीन इन व्हेरियस टाइप्स ऑफ ऑर काइंड्स ऑफ एनिमल्स इन नेचर. ठीक आहे. आता पुढच्या पिरियडला आपण ह्युमन रेस्पिरेशन किंवा रेस्पिरेटरी सिस्टीम ऑफ मॅन हा भाग डिटेलमध्ये पाहणार आहोत. थोडस रिकॅप आपण घेऊया की या पिरियडला आपण रेस्पिरेशन कन्सेप्ट, आता रेस्पिरेशन कन्सेप्ट हे तुम्हाला सांगितलं की इट इज नॉट ए लिमिटेड प्रोसेस. म्हणजे जो आपण संकुचित आहार आपण आपल्याला माहित आहे ऑक्सिजन शरीरामध्ये घेणं आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडणं एवढ्या पुरतं हे रेस्पिरेशन प्रोसेस मर्यादित नसते, तर त्यामध्ये ऑर्डरली मॅनर काही स्टेप्स फॉलो होतात की तो घेतलेला ऑक्सिजन हा ब्लडमध्ये मिक्स होतो, थ्रू ब्लड इट इज ट्रान्सपोर्टेड टू ईच अँड एव्हरी सेल ऑफ बॉडी आणि ह्या सेलमध्ये ऑक्सिजन सायानं फूडचं किंवा ऑर्गॅनिक कंपाऊंडचं ऑक्सिडीकरण पूर्ण होतं आणि एनर्जी तयार होते. दिस इज अ लास्ट स्टेप इन रेस्पिरेशन. म्हणजे ह्या सेरीज ऑफ रिएक्शन म्हणजे ऑक्सिजन शरीरामध्ये घेणं आणि त्यापासून प्रत्येक सेलमध्ये न्यूट्रियंटच्या सहाय्याने किंवा न्यूट्रियंटचं ऑक्सिडीकरण प्रक्रिया पूर्ण करून एनर्जी एटीपीच्या फॉर्ममध्ये जनरेट करणं, दिस होल प्रोसेस इज द होल प्रोसेस इज कॉल्ड एज रेस्पिरेशन. त्याचं ओव्हरऑल इक्वेशनही आपण पाहिलेलं आहे की C6H12O6+O2 आणि मग 38 एटीपी मॉलिक्यूल हे नेट गेन किंवा प्रॉडक्ट तयार होतो आणि त्याच्याबरोबर CO2 आणि वॉटर हे बाय प्रॉडक्ट तयार होतं. तर ही ओव्हरऑल इक्वेशन ऑफ रेस्पिरेशन हे पाहिलं आपण आणि चॅप्टरमध्ये दुसरं नाव जे आहे सर्क्युलेशन, तर हे रेस्पिरेशन प्रोसेससाठी प्रत्येक सेलला न्यूट्रियंट आणि ऑक्सिजनची गरज असते आणि रिमूव्हल ऑफ वेस्ट प्रॉडक्ट आणि कार्बन डायऑक्साईड हेही गरजेचं आहे आणि त्यासाठी ही सर्क्युलेशन नावाची दुसरी प्रोसेस आपल्या शरीरामध्ये कार्यरत असते, त्याला आपण अभिसरण असं म्हणतो. आता आपल्यामध्ये ती सर्क्युलेशन प्रोसेस इट इज फॉलोड ऑर टेक्स प्लेस विथ द हेल्प ऑफ ब्लड, ब्लड व्हॅस्क्युलर सिस्टीम. जे ब्लड आहे, ब्लड फ्लोज टू ब्लड व्हेसल्स, त्यामध्ये हार्ट आहे, हा झाला सर्क्युलेशनचा भाग. म्हणजेच रेस्पिरेशन अँड सर्क्युलेशन दिस टू प्रोसेसेस आर लिंक्ड टुगेदर और असोसिएटेड टुगेदर वर्किंग टुगेदर. ठीक आहे. इथं हा पहिला भाग संपतोय. पुढच्या फिरेला आपण रेस्पिरेटरी सिस्टीम ऑफ मॅन याचं स्ट्रक्चर, ऑर्गन्स आणि विथ फंक्शन हा डिटेलमध्ये भाग आपण पाहायचा. ठीक आहे, थांबूया. बंद करा सर.